नमस्कार. अनिकाज किचनमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. टेस्टी अशी ही ग्रीन चटणी, किती स्मूथ आणि कलरही किती सुंदर आलेला आहे. अशी ही टेस्टी ग्रीन चटणी. त्याचा पॉट घेतलेला आहे आणि ही कोथिंबीर स्वच्छ धुवून कोरडी करून घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये एक पाव चमचा जिरे घातलेले आहे, 3 हिरवी मिरची, 4 पाकळ्या लसणाच्या आणि 1 वाटी शेव घेतलेला आहे. शेव मोठा बारीक कोणताही घेतला तरी चालेल. आणि शेवामध्ये मीठ असते त्याप्रमाणे अगदी मीठ घालायचं आहे थोडंसं. नंतर अर्धी वाटी दही घेतलेलं आहे, दही गोड घेतलेलं आहे. नंतर ह्या सर्व मिश्रण आपण मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. मिक्सरला फिरून झालेली आहे. मस्त असा कलर आलेला आहे, पण थोडीशी घट्ट वाटत आहे. तर ह्याच्यामध्ये मी अर्धी वाटी पाणी घालत आहे. पाणी घालून आपण हे मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. आता ही चटणी छान बारीक झालेली आहे, मस्त असा कलर आलेला आहे. ह्याच्यामध्ये पाव चमचा चाट मसाला घालून घ्यायचा आहे. तर अशी ही ग्रीन चटणी रेडी आहे. तुम्ही पाहू शकता, खूप छान टेस्टी अशी ही डिश आहे. आणि ही चटणी पापड, सँडविच आणि पकोडे, इडली, डोसा कशासोबतही खाऊ शकता. खूप छान टेस्टी अशी ही चटणी आहे. पापडासोबत तर खूपच छान लागते. अशी ही टेस्टी चटणी तुम्हाला जर आवडली तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर समोर बेल आयकॉन येते, ते दाबा, म्हणजे माझी नवीन आलेली रेसिपी तुम्हाला लगेचच कळेल, नोटिफिकेशन येईल. वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.